विस्कूल ॲपमध्ये FLN अंतर्गत विद्यार्थ्यांची स्तर नोंदणी केल्यानंतर त्यांची ॲनालिसिस पाहण्यासाठी आपण मुख्याध्यापक म्हणून लॉग इन केल्यानंतर ॲपमधील मिशन निपुण भारत या टॅबवर क्लिक करावे. त्यानंतर स्कूल प्रोग्रेस या बटणावर क्लिक करावे. वर्ष, महिना, तालुका आणि शाळा निवडल्यानंतर सर्च या बटणावर क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची वाचन, गणित आणि श्रुतलेखनाची प्रगती आलेख स्वरूपात बघता येते. उदाहरणार्थ गणित विषयामध्ये आपल्या शाळेतील 16.05% विद्यार्थ्यांना भागाकार हा चांगल्या प्रकारे सोडवायला जमतो हे आपल्याला या आलेखामधून समजता येते. यासोबतच या ठिकाणी आपण मीडियम आणि इयत्ता याची फिल्टर लावून देखील त्या त्या इयत्तेची आपण प्रगती या ठिकाणी बघू शकतो. सोबतच एकूण विद्यार्थी आणि त्यांची झालेली एंट्री या ठिकाणी आपण बघू शकतो. त्यासोबतच तालुका, शाळेचे नाव, माध्यम आणि इयत्ता याची सुद्धा संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला बघता येते. प्रोग्रेस ट्रेन यामध्ये आपण वर्ष, विषय आणि महिने या ठिकाणी निवडल्यानंतर आपण सर्च या बटणावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची ट्रेन लाईन आपल्याला बघता येते. आपल्या शाळेतील विद्यार्थी कोणत्या स्तरावरून कोणत्या स्तरावर मूव्ह होत आहे. उदाहरणार्थ गोष्ट या सर्वात कठीण पातळीवर जानेवारी महिन्याच्या प्रमाणात मार्च महिन्याची प्रगतीचा आलेख आपण या ठिकाणी चढत्या क्रमाने बघू शकतो. तर या प्रकारे प्रगतीचा आलेख बघण्यासाठी आपण ट्रेंड लाईन या फीचरचा या ठिकाणी उपयोग करतो. सोबतच सर्वात खाली आपल्याला विद्यार्थी संख्या, एकूण उपलब्ध नोंदी 3 महिन्यामध्ये झालेल्या आणि अनुपलब्ध नोंदी म्हणजे जे ॲब्सेंट होते त्याची संख्यासुद्धा या ठिकाणी बघता येते. यासोबतच आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याची महिना आणि विषयनिहाय प्रगतीसुद्धा या ठिकाणी बघता येते. उदाहरणार्थ आपल्याला मार्च महिन्यामध्ये आपल्या शाळेतील इंग्रजी वाचनामध्ये किती विद्यार्थी कोणत्या स्तरावर आहेत हे या ठिकाणी समजून येते. सोबतच या ठिकाणी आपल्याला माध्यम आणि इयत्तानिहायसुद्धा विद्यार्थ्यांची विभागणी करून त्यांचा शैक्षणिक स्तर या ठिकाणी आपल्याला बघता येऊ शकते. धन्यवाद.